गेम सिंपल आसा विन जाल्ल्यांक कतारांत दिरामसान प्राइज आसा ओके गेम सिंपल आसा सगळ्यांनी आयकोनचें आतां आमगेर एक दुकर आलो सारकी त्या दुकराक 2 पाय 2 कान 1 नाक 1 शिमटी 2 दोळे ओके इतलेंच जालें बाकीचें ना बोटी आनी कान गेम सिंपल हांव तुमच्या लगे माईक काणून येता ना तुमी दुकराक कितले काले आसा म्हणटा ना 4 पाय म्हणल्यार आसा 4 पाय म्हणले म्हणजे अनेकले माईक काणून येता ते जाल्यार अनेकल्यान रिपीट करूंक ना 4 पाय जाय की तुम्ही दुसऱ्या कामांनी सांगितलं दुसऱ्या म्हणल्यार दुकराक हाडले जाय की ओके गेम कळलो मग गेम कळलो की ट्रायल जाय की ओके फायन ओके लेट्स स्टार्ट ओके रेडी आहात मग ओके ओके आमच्या दुकराक काय लागले 4 पाय 1 शिमटी 2 दोळे 2 हात 1 शिमटी 2 दोळे 4 पाय 1 शिमटी 2 दोळे 1 शिमटी ते वेळ काढून ना जाय की फास्ट आसा ते फास्ट टाइम काढ गेल्यार तुम्ही आउट म्हणून सांगता आता जज करू तुम्ही ओके आता ट्रायल झाले लेट्स स्टार्ट ओके आमच्या दुकराक काय असले 2 पाय 1 शिमटी 4 पाय 2 दोळे 1 शिमटी 4 पाय 1 शिमटी 2 दोळे 1 शिमटी 4 पाय 1 दोळे आणि डोळ्यात दिसतं गेला की तू आउट झाले तुला सी एक प्राइज मिळणार आहे तू 9 टेबलवर तू बिझी आहे ओके वन्स अगेन रेडी आहात मग झाले प्ले केलं आता आउट झालं 2 कान म्हणले बघून वय 2च कान असतात रिपीट झाले की करेक्ट तुम्ही सांगितले आउट नाही बरी इमानदार मनीस तो भारी बरें मागे वंत नेक्स्ट आता इतले टफ केले गेम दुकराक काजार झाला जाय ओके काजार जाल्यार कान जाता 4 पायाले कितले जाता 8 पाय आणि कान 4 मागीर शिमटी 2 आणि काय दोळे 4 नाक 2 पुढे सामू येस आमचं दुकराक 2 कान 2 शिमटी ना परत नाही ओके वन्स अगेन फास्ट असते आमचं दुकराक 2 शिमटी 4 दोळे 2 आणि 4 कितले झाले 6 दोळे ना येस वन्स अगेन कम ऑन आमचं दुकराक 8 तुझे सगळे ते सर्व येस कम ऑन क्विक कसं आहे आता आमचं दुकराक 4 दोळे 4 कान 4 पाय 2 नाक 2 शिमटी 8 पाय 2 शिमटी 4 दोळे 4 कान 2 शिमटी 8 पाय 8 पाय रिपीट ओके ओके बळ्याला गिरावा कसं झालं पण काय लागता तर कितली बिलां झाली एक जाल्यार बरी इजी जाली नको 4 पिलां 2 पिलां झाली 2 पिल तर कितले पाय झाले 16 पाय झाले ओके आणि दोळे कितले झाले 8 दोळे पाय 16 8 दोळे कान 8 4 शिमटी नाक कितले 4 उडास ओके तर आमच्या दुकराक 4 शिमटी 8 दोळे करेक्ट की रॉंग करेक्ट ओके आमच्या दुकराक 16 पाय 8 कान 8 कान 8 दोळे 4 शिमटी 16 पाय 8 दोळे 4 शिमटी 8 दोळे 4 शिमटी 8 दोळे 4 शिमटी 8 कान 16 पाय 8 कान 16 पाय आणि पण तुला 16 पाय म्हणतो ओके आमचं दुकराक 8 दोळे 4 शिमटी 16 पाय 4 8 8 झाले ओके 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 दोघं आसात आता कितले पाय जाय कितले दोळे जाय तुम्ही सांगा भुरगीं दोगां पावल्यार पावना म्हणा वडा सडा आणि 4 पिलां आणखी काडा ओके तर 2 + 4 पिलां कितले झाली 6 पिलां आणि एक पप्पा दोतोर एक मम्मी दोतोर टोटल कितले झाली 6 + 2 8 म्हणून ते काउंट करचे नाका 2 झाली सेपा एक नाही ओके कितले झाली 6 पिलां आणि 2 दोतोर
टोटल कितली जोडी कोण निवड करचे नाका टोटल ओके 4 पिना आणि 2 म्हणजे टोटल 6 ओके रेडी ओके राईट 30 सेकंड्स येतात कोणी काउंट तुम्ही काउंट करी येतं बट जोरान सांगी नाका फर्स्ट फास्ट हांव मायक तशें करना कोणाक सूट जाल्यार तुम्ही आउट जाता ओके 4 पिना आणि दोघां वय दोघां आणि एक हवे एक ओके रेडी गेम किती जोरान जाता 30 सेकंड झाली ओके रेडी गेम अच्चू ओसे दल्लेमु गेले रे देखो हम चालू करा फिर सो शिंटी 24 बाय 12 तोळे 4 शिंटी सो सिंपल यस अय्यो बरे काउंट करून दोरल्यानंतर वो आराम आराम का बरे ओके दोन तळे बरे नाव काय